फ्रेंड्स, आजचा व्हिडिओचं टायटल बघूनच तुम्हाला समजलं असेल की व्हिडिओमध्ये काय आहे. तर जसं आपण मागचा व्हिडिओ टाकला आपला की हाऊ टू प्लॅन स्टडी टाईम टेबल. त्याच्यानंतर बरेचसे क्वेश्चन आले की कसा करावा अभ्यास, किती वेळ करावा किंवा कुठे बसून करावा, असे खूप सारे प्रश्न होते. तर मग त्या सगळ्या प्रश्नांना एकत्र करून मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला पण परीक्षेच्या आधी काही प्रश्न पडले असतील, ते पण ह्या व्हिडिओमधून सॉल्व्ह होतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यांचा हा पहिला प्रश्न घेऊया आपण, की बऱ्याच लोकांना पडतो, की अभ्यास किती वेळ करावा? तर खरंच आपण किती वेळ अभ्यास केला हे महत्त्वाचं असतं का? मला तर नाही वाटत, की आपण बराच वेळ अभ्यास केला त्यापेक्षा आपण किती तो आपल्या लक्षात राहिलाय हे महत्त्वाचं आहे. आपण ऐकतो, की एम-पी-एस-सीचे यू-पी-एस-सीचे टॉपर सांगतात, की मी 10 तास, 12 तास अभ्यास केला आणि म्हणून मी हे. पण असं काही नसतं. ते लोक मोजून अभ्यास कधीच नाहीत करत, की एवढा वेळ अभ्यास करायचा आहे मला म्हणून. ते लोक सक्सेस झाल्यानंतर ठरवतात, की अरे आपण हा ॲव्हरेज ह्या टायमिंगमध्ये करत होतो, तर होत असेल 10 तास किंवा 12 तास असं असतं. तर मला नाही वाटत, की तुम्ही पण मोजून जेव्हा तुम्ही सॅटिस्फाय असता स्वतःना त्या स्वतः केलेल्या अभ्यासावरनं, तेव्हा तुम्ही ठरवायचं, की आपला अभ्यास झालेला आहे. त्यामुळे तुम्ही नका बघू किंवा मला माझ्या शिक्षकांनीच सांगितलेली एक गोष्ट आहे, की तुम्ही कधीच तुमच्या जिथं तुम्ही अभ्यास करताय तिथं तुम्ही घड्याळ कधीच लावू नका किंवा घड्याळ I remember Muhammad Ali, one of my great heroes, had a great line in the 70s when he was asked, "How many sit-ups do you do?" He said, "I don't know because I start counting only when it starts burning. When it starts burning, that's when it starts counting. You see, that's what makes you a champion." मला हा बॉक्सर मोहम्मद अलीचा व्हिडिओ बघून लक्षातच आलं असेल, की त्यांनी पण काय सांगितलं, जेव्हा ते वर्कआउट करायचे तेव्हा जेव्हा थकले तेव्हा ते काउंटिंग करायला स्टार्ट करायचे. तसंच असतं ऑर्डिनरी आणि एक्स्ट्रा ऑर्डिनरी ह्याच्यामध्ये फरकच फक्त एक्स्ट्रा एवढा आहे. तर तुम्हाला ते ऑर्डिनरीवरनं एक्स्ट्रा ऑर्डिनरी होण्यासाठी तुम्हाला जे करायचंय तेच फक्त एक्स्ट्रा आहे. तर त्यामुळे तुम्ही थोडंसं जास्त करा. तुम्हाला ते नक्कीच एक्स्ट्रा ऑर्डिनरी बनवेल. आणि आता ह्यानंतरचा दुसरा आणि तेवढाच महत्त्वाचा प्रश्न होता, की अभ्यास कसा करावा? तर प्रत्येकाला वेगवेगळी पद्धतीने अभ्यास केलेला लक्षात येतो. मी माझी पद्धती सांगते, जी की मला नेहमी उपयोगी पडली आहे. तर मी असं करायचे, की प्रत्येक विषयाचा टॉपिक आणि त्याचं वेटेज किती आहे, ते घ्यायचं. आपल्याला स्कूलपासनं ते तुमच्या यू-पी-एस-सी एक्झाम्सपर्यंत टॉपिक वाईज वेटेज दिलेलं असतं. तर जास्त वेटेजवाले जे विषय आहेत, जे टॉपिक आहेत, तर ते आपल्याला 100% नी करायचे आहेत. म्हणजे ते झालेच पाहिजेत तुमचे आणि बाकीचे तुम्ही थोडंसं सेकंड प्रायोरिटी दिली तरी चालतं. त्यानंतर तुम्ही एकदा पुस्तक वाचणे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरनं आपल्या हँड रिटनच्या नोट्स तयार करणे, हे करू शकता. जे की म्हणजे आणि रीड बुक्स अँड युअर हँड रिटन नोट्स. जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की तुमच्या ह्या गोष्टी लक्षात आहेत, तोपर्यंत ही गोष्ट तुम्ही रिपीट करत राहा. किंवा असं पण करू शकता, की तुम्ही वाचत आहेत, पुस्तक बंद करा आणि रिमाइंड करा, की तुमच्या लक्षात आहे का ही गोष्ट. तर मग हे पण तुम्हाला खूप हेल्पफुल ठरतं. आणि त्याच्यानंतर अजून एक गोष्ट मेथड सांगेन, की आपण माइंड मॅप तयार करतो. ही सगळ्यात महत्त्वाची आणि खूप फायद्याची गोष्ट आहे, की तुम्ही प्रत्येक विषयामध्ये पण वापरू शकता. तुमच्या अभ्यासानुसार प्रत्येक टॉपिकची तुम्ही मॅपिंग करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही फ्लो डायग्राम, सायकल किंवा शॉर्टकट्स हे पण वापरू शकता. जसं की आता मी परवाच ऐकलं, की सिद्धार्थ जाधवचा नवीन जो मूव्ही आलाय बालभारती, त्याच्यामध्ये त्यांनी प्रमोशनच्या वेळी सांगितलं, की मी थिएटरची स्पेलिंग कशी लक्षात ठेवली असेल, तर द अत्रे. मी पण शॉक, अरे हा माणूस काय आहे? द अत्रे, द THEATRE, द अत्रे अशी त्यांनी स्पेलिंग सांगितली. म्हणजे हे मॅटर नाही करत, की त्यानं ती कशी लक्षात ठेवली, पण त्याला थिएटरची स्पेलिंग येते ना, हे खूप मॅटर करतं. तसं तुम्ही स्वतःचे काही शॉर्टकट कीज, काही फ्लो डायग्राम्स काहीही लक्षात ठेवून तुम्ही अभ्यास करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला कोणाचेच हे नाही, कोणाचेच सजेशन्स घ्यायची गरज नाही. कारण आपण स्वतः ठरवू शकतो, की आपल्या लक्षात कसं राहतं. आणि त्याच्यानंतर मी सांगेन, की टेस्ट युअरसेल्फ म्हणजे तुम्हाला मॉक द्यायचे आहेत, तुम्हाला मॉक पेपर्स सोडवायचे आहेत. जेव्हा आपण मॉक
सॉल्व्ह करतो, त्यावेळेस आपल्याला जेव्हा सॉल्व्ह करून झालं, तेव्हा आपण तो चेक करतोय, त्यावेळी आपल्याला ॲट लीस्ट 80% हा तो क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करता आला पाहिजे. आणि जर तो 80% कमी असेल, तर तुम्ही तिथेच टेस्टिंग्स बंद करून तुम्ही बॅक टू तुमच्या कॉन्सेप्टकडे आलं पाहिजे. कॉन्सेप्ट अभ्यास करा, पुस्तक वाचा. तुम्हाला त्या कॉन्सेप्ट क्लिअर करणं इम्पॉर्टंट आहे. जोपर्यंत तुम्ही 80% सॉल्व्ह करू नाही शकत, तोपर्यंत तुम्ही टेस्टकडे येऊ नका. कारण राहिलेले जे 20% आहे, ते तर एक्सेप्शनल असू शकतं, पण ॲट लीस्ट 80% आपल्याला यायलाच पाहिजे. नंतरचा महत्त्वाचा आणि तिसरा प्रश्न असा आलेला, की एका टॉपिकला आपण किती वेळ दिला पाहिजे किंवा एक टॉपिक आपण चांगला कसा करावा? तर मी स्वतः असं सांगते, की हा टॉपिक मला जोपर्यंत जमत नाही, तोपर्यंत करावा. प्रत्येकाचा हा अटेम्प्ट वेगवेगळा असू शकतो. त्यामुळे कोणी कंपॅरिझन करू नये कोणासोबत. आणि ह्याच्यासाठी मी जेव्हा सर्च केल्यानंतर मला जी इन्फॉर्मेशन भेटली, त्यानुसार एखादी टॉपिक लक्षात ठेवण्यासाठी एक आयडियली त्यांनी नंबर सांगितला, की एखादी गोष्ट 5 वेळा जर केली, तर ती आपल्या व्यवस्थित लक्षात राहू शकते. त्यासाठी एक आयडियल नंबर आहे, की त्याची तुम्ही 5 वेळा रिवाईज केलं पाहिजे किंवा 5 वेळा गो थ्रू केलं पाहिजे. आता खूप जास्त विचारला गेलेला क्वेश्चन तो म्हणजे एक्झाम स्ट्रेसला कसं हँडल करावं? तर म्हणजे हाऊ टू बीट एक्झाम स्ट्रेस. ह्यासाठी खूप युजफुल टेक्निक आहे, जी की मला नेहमी उपयोगी पडली आहे. तर आपण जेव्हा मॉक पेपर सॉल्व्ह करतोय, तेव्हा तो मॉक जो आहे आपला, जो आपला रिअल एक्झाम टाईम आहे, त्या वेळेमध्येच सॉल्व्ह करावा. जर आपला पेपर दुपारी 2 ते 5 ह्या टायमिंगमधला असेल, तर आपण जेव्हा मॉक सॉल्व्ह करतोय, तर आपण 2 ते 5 ह्या वेळेतच केला पाहिजे. कारण असं होतं, की बऱ्याच वेळा आपण रात्री अभ्यास जास्त करतो किंवा सकाळी खूप वेळ जातो आणि दुपारी आपला नॅपचा टायमिंग असतो. आपण थोडंसं झोप घेतो किंवा काही असो, तर आपल्या बॉडीला ती सवय लागते, की त्या वेळामध्ये आपण रिलॅक्स राहण्याची. पण तुम्हाला बॉडीचं शेड्यूल चेंज करणं पण तेवढंच गरजेचं असतं, की तुम्ही जितका अभ्यास करताय, त्यासाठी तुम्ही ह्याच्यावरती काम केलं पाहिजे. आणि मला वाटतं, की हे तर तुम्ही परफेक्ट असाल ना, तुम्हाला खूप जास्त, थोडासा नाही म्हणता येणार, खूप जास्त जो एक्झामचा स्ट्रेस आलाय, तो कमी होईल. आणि तुम्ही जितके जास्त मॉक सॉल्व्ह कराल, मॉक द्याल, तितका जास्त तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि जितका कॉन्फिडन्स तुमचा वाढेल, तितकं तुम्हाला स्ट्रेस, एन्झायटी ही कमी-कमी होईल. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिसवरती फोकस करा. आणि शेवटचा एक महत्त्वाचा क्वेश्चन घेऊया आपण, की वेअर टू स्टडी, अभ्यासाला कुठे बसावं? बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो हा, की कुठे बसायचं अभ्यासाला? इथे नको, तिथे नको. आणि बरंच आपले शिक्षक पण आपल्याला नेहमी म्हणत असतात, की आंबेडकरांनी रस्त्यावरती दिव्याखाली बसून अभ्यास केलेला आहे आणि अभ्यास करणाऱ्याला कुठेही होतो. तर माझंही म्हणणं तेच आहे, की जेव्हा आपण अभ्यास करतो, तर आपलं जितकं फोकस अभ्यासावरती आहे ना, ते असेल ना, तर तुमचा अभ्यास कुठेही होऊ शकतो. जसं की मी गार्डनमध्ये पण मॅथेमॅटिक्सचा अभ्यास करू शकते. कारण त्याच्यासाठी गरज नाहीये तुम्हाला. तुम्ही त्याच्यामध्ये जितकं इन्व्हॉल्व असता ना, तुम्हाला काही घेणं-देणं नाहीये, की शेजारी काय म्हणतोय किंवा शेजारचा काय करतोय. त्यामुळे तुम्ही अभ्यासावरती लक्ष द्या. बाकी तुम्ही कुठे बसून करताय ह्याच्यावरती नका लक्ष देऊ. त्यामुळे अ, तुमचा अभ्यासावरनं डिस्ट्रॅक्शन होईल, अशा ठिकाणी फक्त बसू नका. जसे की आता तुम्ही बेडवरती बसवून किंवा बरेच जण सोफ्यावरती बसतात आणि लगेच तिथंच आडवं पडून अभ्यास करताय. काय करताय? तर वाचतोय. अरे तुम्ही जेव्हा खूप कम्फर्टमध्ये जाता ना, जेव्हा तुमचं फिजिकली खूप जास्त कम्फर्ट होतो ना, तुम्हाला आपोआप झोप लागते आणि ते तुम्हालाही कळणार नाही, की तुम्ही कधी झोपून गेलात आणि तुमचा उद्याला अभ्यास तसाच राहून गेलेला असणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही बसून अभ्यास करा, पण एवढं एक लक्षात ठेवा, की तुमची सिटिंग प्रॉपरली असेल, फक्त बसण्यामध्ये तुम्हाला कम्फर्ट आलंय, झोप लागे इतका कम्फर्ट नसावा फक्त. आणि कुठेही बसून करा, मग बाकी तुमचा अभ्यासावरती फोकस आहे ना, तर तो कुठेही होऊन जाईल. त्यामुळे आय थिंक हा पण क्वेश्चन सॉल्व्ह झाले आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून काही क्वेश्चन असतील, तर मला नक्की सांगा. मी नक्कीच त्यावरती व्हिडिओ करायला मला आवडेल. आणि ऑल द बेस्ट फॉर युअर एक्झाम्स.